नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. जळगाव येथील श्री आर पी पाटील यांच्या सेवापूर्ती सत्कार समारंभ अक्षता भवन या ठिकाणी झाला संपन्न. सालावादाप्रमाणे संतोषी माता मंदिरात 50 वर्ष पूर्ण झाल्याने प्रकाश मेहता व परिवारातर्फे महाप्रसादाचे केले वाटप. मोटर ड्रायव्हिंग स्कूल ओनर्स असोसिएशन महाराष्ट्र स्नेह संमेलन अधिवेशन मेळावा रेसिडेन्सी पार्क येथे झाला संपन्न. श्री आर पी पाटील यांच्या सेवापूर्ती सत्कार समारंभ देवपूर येथील अक्षता भवन या ठिकाणी सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. श्री आर पी पाटील यांनी 40 वर्ष शिक्षणाची कार्यालयात सेवा केली. 18 वर्षीच नोकरी लागल्याने 40 वर्षापर्यंत आपले जीवन या कार्यालयातच अहोरात्र सेवा दिली. श्री आर पी पाटील हे नगाव गावचे रहिवासी असून लहानपणापासूनच गरिबीतून दिवस काढून आपल्या जीवनाचा रथ चालवित होते. 18 वर्षी नोकरी लागल्याने त्यांचा जीवनाचा वेग वाढून 40 वर्ष सेवा दिली. आलेले सर्व मान्यवर यांनी श्री आर पी पाटील यांच्या शालगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच आर पी पाटील यांनी आलेले मान्यवर त्यांच्यातर्फे सत्कार केला. मोठ्या आनंदात सेवापूर्ती सत्कार समारंभ या ठिकाणी संपन्न झाला. माजी शिक्षणाधिकारी बोरचे सर, विस्ताराधिकारी, शिक्षक, शिक्षिका मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. मान्यवरांनी आपले मनोगतही व्यक्त केले. इकडे बघा. ओके ओके. अरे हो, वरती उभा राहायचं ना यार. सांगितलं की नानांचं बालपण कशा पद्धतीचं होतं, किती संघर्षमय होत. पिताश्रींच क्षेत्र आधी झालं आणि अशा परिस्थितीमध्ये मगाशी आपल्या त्या दादाने उत्कृष्ट उदाहरण दिलं की दगडाच्या भिंतीवर एक रोपट कशा पद्धतीचं दौदारपणे आपलं वाहीच मागे क्रमांक करत असत, त्या पद्धतीचं खरोखर ते तत्व या ठिकाणी लागू पडत. दादांच्या अनेक निवडणुका बघितलेल्या आहेत. आता रमेश आमदारांनी सांगितलं की 2006 साली दादांनी निवडणूक लढवली तुमच्या सोबत. तेव्हा धनसिंग आप्पा होते, बडगुदर दादा होते, आपल्या मॅडम होत्या नरसिंग अध्यक्ष, बदाने दादा होते, असे सगळे मिळून तुम्ही संघर्ष केला. संघर्ष करणं हे प्रत्येकाच्या रक्तात नसत. संघर्ष तोच करू शकतो की तो कुठे झुकू शकत नाही. असं न झुकणारं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय आमचे मोठे मोठा भाऊ आदरणीय आर पी दादा पाटील. वयाच्या 18 वर्षी त्यांनी नोकरीला सुरुवात केली. हे तुम्हाला सगळं सांगून टाकलेलं आहे, पण माझ्या मनामध्ये जे आतलं आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही मला तुमचा अमूल्य वेळ द्या, कारण हे प्रशासनातलं माझं शेवटचं बोलणं आहे. याच्यानंतर मी बदलणार आहे. कि तो थोडस मला झटकायला वेळ लागल, पण मित्रांनो 6 वाजेनंतर मी तो झटकणार आहे आणि मी तुमच्यात येणार आहे. कारण मी आतापर्यंत अभियुक्त स्वातंत्र्यामध्ये जगलो, आता पूर्ण स्वातंत्र्यात जगणार आहे. कारण शासकीय कर्मचारी हा दादा, त्याच्यावरती किती तो मनमोकळा जगण्याचा प्रयत्न जरी त्याने केला तर काही गोष्टीचं दडपण शासकीय कर्मचाऱ्यावरती असतं आणि ते दडपण माझ्यावरती आज 6 वाजेपर्यंत राहणार आहे आणि 6 नंतर मी त्याच्यातनं मुक्त होणार आहे. पण हे सगळं काही करत असताना, माझी सेवा कालावधी मी करत असताना, मी त्या दडपणाचं जास्त ओझ माझ्यावरती कधीच घेतलं नाही. हेच आज मी माझ्या आलेल्या सर्व जिल्हा परिषद कर्मचारी मित्रांना सांगणार आहे. मित्रांनो, हे वजन कितीही घेतलं आपण तर त्याचा आपल्याला जास्त त्रास होतो. म्हणून निर्भीड नोकरी करायची, मग ते अधिकारी असो पदाधिकारी असो, फक्त आपण आपल्या कामात सचोटीने वागायचं असतं.
जर आपण सुसोटीने वागलो तर आपल्याला अधिकाऱ्यांची तकलीफ होत नाही आणि पदाधिकाऱ्यांची तकलीफ होत नाही। जर आपण आपल्या जीवनामध्ये प्रामाणिकपणे काम करत राहिलो, कुठल्याही प्रकारची अभिलाषा न ठेवता जर काम करत राहिलो तर कोणालाही भिण्याची काही एक मनामध्ये आपण शंका ठेवायची नाही। मी आजपर्यंत याच पद्धतीनं नोकरी केली, जर चुकीचं काम असेल गोरसे साहेबांनी सांगितलं की त्यांच्या आधाराने फक्त 1-1.5 वर्ष काम केलं, चुकीचं काम असेल तर ते काम कधीच केलं नाही आणि जे बरोबर असेल जर कोणी नाही म्हणत असेल तर ते केल्याशिवाय राहत नाही। कारण की जे चांगलं काम आहे ते चांगलं काम करण्यासाठी आपल्याला किती आळवे आले लोक तर त्याच्यात फरक पडत नाही, पण जे चुकीचा आला आणि तो किती व्यक्ती मोठा असेल तरी ते काम मी केलेलं नाही। ते गोरसे साहेबांनी माझ्या कामाचं जे मूल्यमापन केलं ते अशा पद्धतीने। आजच्या बातमीपत्र संपले, पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्र।